नेवासा तालुक्यात वाढलेली कोरोना संसर्गाची स्थिती लक्षात घेऊन शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या ग्रामीण रुग्णालयात अतिदक्षता व ऑक्सिजनसह 100 बेडची व्यवस्था 2 दिवसात कार्यान्वित करण्यात येईल अशी माहिती जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांनी दिली आहे. शनेश्वर देवस्थान संचालित ग्रामीण रुग्णालयात सध्या 60 बेड आहेत. येथे अधिक 40 बेडची व्यवस्था 2 दिवसात होणार आहे. यामध्ये 8 अतिदक्षता व 40 ऑक्सिजन बेड असणार आहेत. रुग्णांना औषधे, ऑक्सिजन, चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था करावी अशी सूचना गडाख यांनी संबंधितांना केली आहे. भक्त निवास येथे सुरू केलेल्या कोविड सेंटरला भेट देऊन रुग्णांना धीर दिला. बैठकीस प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार रुपेश सुराणा, पंचायत समिती सभापती रावसाहेब कांगुने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिराज सूर्यवंशी, गटविकास अधिकारी शेखर शेलार, देवस्थान अध्यक्ष भागवत बांडकर, उपाध्यक्ष विकास बांडकर, रुग्णालय व्यवस्थापक संजय बांडकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश आघाव उपस्थित होते. तांत्रिक अधिकारी नितीन शेटे यांनी सद्यस्थिती व आवश्यक बाबींची माहिती दिली. एमसीएन न्यूज करिता मंगेश निकम, नेवासा.